सोहळा गर्जली पंढरी, थाटला सोहळा विठ्ठलाचा लळा लागलासे, विठ्ठलाचा लळा लागलासे, विठ्ठलाचा लळा लागलासे. आणि जेव्हा आपण विठ्ठलाच्या सानिध्यात जातो तेव्हा आपल्या सर्व चिंता अगदी विसरून जातात, कारण आपल्यासमोर जो उभा असतो तो या विश्वाचा नियंता, मग तिथे कशाची चिंता. आणि मग म्हणावेसे वाटते, तुझ्या सानिध्यात हरे सर्व चिंता, तुझ्या सानिध्यात हरे सर्व चिंता, विश्वाचा नियंता तूच आहे, विश्वाचा नियंता तूच आहे. तोच पांडुरंग आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आहे आणि तोच सर्वांचे रक्षण करत असतो असा आपल्या सर्वांचा प्रगाढ विश्वास आहे. आराध्य तू माझे, तूच माझा त्राता, आराध्य तू माझे, तूच माझा त्राता, रक्षणास दाता पांडुरंगा, रक्षणास दाता पांडुरंगा. तोच आपल्या सर्वांचा सखा आहे, तोच आपली शान आहे, त्याच्यामुळेच तर आपली मान आहे. आणि खरंच त्याचे ध्यान लागो एवढीच फक्त त्याच्या चरणाची प्रार्थना आहे. तूच माझा सखा, तूच माझी शान, तूच माझा सखा, तूच माझी शान, तुझे लागो ध्यान पांडुरंगा, तुझे लागो ध्यान पांडुरंगा. आणि खरंच जेव्हा प्रत्यक्ष पांडुरंगासमोर उभा राहतो ध्यानामध्ये, तर इतर कसलीही इच्छा राहत नाही. मग काय मागायचे त्याला. असे वाटते की सतत फक्त त्याचे गुणगान गात राहावे आणि हा आत्मानंदाचा सोहळा उपभोगत राहावा. आणि मग म्हणावेसे वाटते, तुझं विण नको मज काही आता, तुझं विण नको मज काही आता, गुण तुझे गाता आत्मानंद, गुण तुझे गाता आत्मानंद. आणि हे परमसुख फक्त आपल्याला विठ्ठलाच्या चरणामध्येच लाभते. त्यामुळे त्याला मागणे आहे की हे विठ्ठला, हे पांडुरंगा, तुझा विसर मला कदाही न पडो. हे परमसुख लाभो मज सदा, हे परमसुख लाभो मज सदा, न विसरो कदा रूप तुझे, न विसरो कदा रूप तुझे. हे विठ्ठला, हे पांडुरंगा, तुझे नाम घेतल्यानंतर सर्व चिंता तर मिटतातच, पण देवा, अजून एक मागणी आहे. या गोष्टीचा मला कधीही गर्व होऊ देऊ नको. तू जे सर्व सुख मला अर्पण केले आहेस त्याची मी सदोदित ऋणी तर आहे देवा, पण एक मागणी आहे की कधीही मला या सर्व सुखाचा गर्व होऊ देऊ नकोस. नाम तुझे घेता चिंता मिटे सर्व, नाम तुझे घेता चिंता मिटे सर्व, होऊ नये गर्व मला कधी, होऊ नये गर्व मला कधी. आणि आता काय मागू मी तुला. तुझ्या विना काही नाही रे मागणे, तुझ्या विना काही नाही रे मागणे, सलगी वागणे राहो माझे, सलगी वागणे राहो माझे. देवा थांब, एक राहिलेच की मागायचे. तुझी साथ कधीही सोडू नको, अखंडित जशी आत्तापर्यंत दिली आहेस तशीच यापुढेही कायम दे. सर्वत्र मला तूच दिसावास आणि माझ्या ध्यानीमणी फक्त तूच असावास. शेवटचे चरण. असं एक आहे नको सोडू साथ, असं एक आहे
नको सोडू साथ, तूच माझा नाथ निरंतर, तूच माझा नाथ निरंतर.